वाढव माझ्या आधी असिस्टंट कोणा मी असिस्टंट नाही मग काय आपल्याकडनं कबूल केलं हायतानी बांधको गुलाबी कलरचा या फुलता कसा असता कसा फुलता पहिला काम मोठा एवढा मोठा कसा फुलता कसा बंदा असं फुलता असाच फुलताला की असा फुला तादी माकाचा म्हणता आमचा फुल संध्याकाळी फुलता असं वाढीत नाही गेलंच ना मी असं चालताना झाडं आणून देईन पण बघ आपला एक चोरूची आहे मी बघलं या एका घे तुझ्या प्लॅन एक मध्ये नंबर आहे झाडं याचा नाही घासला ग्लासात काय लावलं बघ ते बुडतो ते वयानं सांगितलं सांगा नको गो पण ती आधीच झाडं इल्यावर सांगाय रुजन येऊन दे म्हणजे येत नाही नजर बिजर लागली की येत नाही ते काय लिंबू ते बांधायला ठेवणार मग अख्खी लिंबील बांधून ठेवलंय पुढे लिंबूचं काय घेऊन बसलं लिंबू मिरची 2 बांधायला ग्लासा प्रत्येक ग्लासात बांधण ठेव म्हणजे त्याचा खर्च जास्त होईल पिठ्ठम पीठ तू माझी ऐकली माझी झाडं लावलं तशी आता तुझी तकडची माझ्या माका काय नाही 2 कढीपत्त्याची घेतलंय 2 की बाग पुलवलं कढीपत्त्याची तो कढीपत्ता तू ये जागा आय कुठून कुठून लावून दररोज जेवणात घालतली बरा गेलाय ना मला आता नको तू पुढच्या टायमाक नेऊन बारकी घेऊन जा जा ती नको कचकाटातली घेऊन जा आमचा कचकाट कमी होईल लोका का तुम्ही करणार अळवड आम्ही अळवड लावून ठेवायचं तुम्ही नाही तुम्ही लावा ना ऐसून येता माहिती मोठी आहे हा मांडू कोणतरी देता तुझ्याकडे नसला तर एक रेसिपी कर ती नाही जमणार फतफत्याची रेसिपी आहे ह्या बघता बरोबर रे मोबाईलवर ते दिवशी तुझा मोबाईल घेतल्यानंतर घेतलेला आहे मधुरा रेसिपी वाल्याचा ह्याच चॅनल चालवणार अरे अजून इथे चालूच आहे वृक्षारोपण ते बाबा कोण पळवता पळवा पळवी ती नंतर मका मिळतील नेऊ लावलंच तर बरा केलंस ही पण लावून द्यायचं मग कसली आणली मिरचीची आहेत मिरचीची दाखव ती 4च जास्त नाही काय चिकन आणता सगळे ते पिशीत काहीतरी तीच मिरचीची आहेत पिशी आहे दाखव कशी उलटी कशी ठेवलं कसं काय केलं यार ती मिरचीची ही भेंड्याची भेंड्याची अशी तुका कोणी दिले ती माहित आहे नाही लागणार तरी पण भेंड्याचं ह्या पण घेतलं बी पण घेतलं ही आपली अशीच जगली तर जगली आणि दासवण माझ्याकडे कढीपत्ता मिळेल कढीपत्ता हे बघा किती लावलं रे बाबा दाबो आहे तो मुंबईत काय करूचे आता जाताना लावणार कढीपत्ता मिळेल भारी लावलं मुंबईवाल्यांना असा ग्रिल मधनं काढल्यावर कुंडीत लावला की असं काढायला मिळणार कढीपत्ता माका किती ठेवलं ती पण माप होतो का किती तुझ्यात नाही लावलं होय होय उठ रे उठ त्याच्यातली चांगली झाली बघून लावत अरे याच्यात तू विचार याच्यातली चांगली आणि नाही अरे नाही काय केलं ना काटका कापल्यानं काटका हा तिकडे अरे नाही काटका तुका अरे सगळी तशीच काय तशी नाही रुजली नाही तर बघा फक्त पाळावाली तुका ठेवलं ही आणि मी पाळा तुटकी मी लावलं ठीक आहे चालेल ती पिशेत कशाक लावले नाही रुजली तर ही घेऊन जाणार विषय संपलो एवढा विषय काय जास्त नाही बाय बाबल्याची ह्या बघा नर्सरी काही पाहिजे असेल तर बाबल्याला डायरेक्ट फोन करा नर्सरी मोठी आहे मागे उघडल्या ना चल या गी तुझ्या हस्ते काय तर ह्या दांडक्या तर मिरचीची रोपं लावायची होती नको धरले की घेऊन जा ह्यो असिस्टंट तुका आधी भारी गावलं त्यामुळे तुझी कामं पटापट होतात थंय त्या पुण्या मारता काम करून ह्यो असिस्टंट तू वापरता त्याचं शेवटीची वगैरे लिंबिनीची रे कळत लिंबिनीची दाखवलं नाही कोणा गावे असतात तर मिळत पण वेळ जागा लिंबिनीचा एक दाखव लिंबिन दाखव नको
हे पुष्पाचा डायलॉग गेलेलो आहे याच्यात. आता ह्यो नाही टाकलंय तुझं नाव प्रसिद्ध नाही केलंय. पिपळीचा आलाय करा ह्या देवचा पिपळीचा हो पिशवीभर पिपळीचा देवचा या बाबा माझ्या मॉक गिरायचं असतं. कोणाक देवचा कोणी सांगलेला कसलं पिपळीचं दाखवत रे. उठ उठ उठ. सगळ्या आमच्यात आहे पिपळी आती ती कशा गोई ती ह्याचा ह्याचा हेच ना होय ना आपोआप इली ती. त्याचं वर्ष पुष्प घे लावलेली होती बाबा द्यायची आहे ती. ह्याचा काय या करतं त्याचा या कडीपत्त्याचा रताळ्याचा रताळ्याचा नाही सुरणाचा सूर लावतो तू लावतोस तू. आहे लावून ठेवला नसतो मग लाव तो तो तुका घेऊन लावून तू ती आम्ही खाऊ कापाड लवकर होतं जा जा मध्ये तो आपल्या गोवर घाल तू गो झाडून भर कापाड ह्या आणून करा बागच करताय आता मी तिकडे जाऊन. अरे हा माका ह्या वया हळू आहे हळू. लावू होय होय भाजी याचा लावलंय मी या नाही लावलंय अजून. मग हे जावी कशाक आपल्याला कधी येतं ना परत 5-6 दिवसांनी तेवढा तर रुजात. अरे ते काय होतं लावलेलं रुजतं की हा म्हणूनच कधी लाव गिमात लावलं तरी होता तू आण जा वाढवून माझ्या आधी ए असिस्टंट कोणा मी अशिष्ट नाही मग काय आपल्या तोंडाला कबूल केलं. होय अशिष्ट नाही असं सांग. आबुली जास्वंदी कशाक केला होता आता हा, बोलली जास्वंद नाही रे ती. तुका माहित आहे हे आता कोणाक तरी तुप्पटी लाव काय भरलं. अजून त्याची प्रोसिजर नंतर करणार मी आता दिलं. पिपीचा मोठा झाड दाखव मागा कसा आता कळत. अरे पुणग्याच्या तयारी छोट्या झाड याच्यात काय कळत नाही रोपात. काका, हे पाणी मिळायच्या आणि ते पाण्यात का पिपळी येतात जर तर आणि त्याचं काय करतात. लहान मुलांका बोलतात लवकर उजळून द्यायची तुका औषधी येते. तुका तात दिलेला होता वाटतं लवकर. माका नाही पुस्तक दिलं होतं. पुस्तक दिलेलं होतं. बोलत नसणाऱ्यांचा उगून घेऊ. पण तू जरा जास्तच बोलायला लागलं म्हणून तो बोलता तुका दिलेली आहे. बाटलीतला गोवर झाड तो मुळू? खय लावलं? येणार आणि आणि आता काय ते घेऊन जा. बाटली फोडणार हा. त्याचा भाऊ तर एक तास बोल त्याचं टू वेव नाही इथं काय सगळी रापी कामवाली असते. मग उठा. गोवर पीजीआर घ्यायचं होतं आणि खाली घातली सगळं बघ काय बघ घाण केल्याने ती. 1 कसं लिटर आहे ते 1 लिटरचे जेवढे बाटले असते तेवढे माझ्याकडे आणून द्यायचे गाडीत. हा आता गाडी येत किती शेअर असती 1 लिटर वाले ए ही शेवटी नाही लावू. शेवटी ती कधी फुलता म्हणजे हीच तुला काय दर महिन्यात फुलं ती कायम बोलत नसतं फुलना तसाच Season व्हाया season. सीझन वाली नको मग ती. ती तुका पांढरी लावलंच ना ती सीझन वाईजच फुलतली. खयची पांढरी कनेरीची. कनेरी बारीक ती कायम नाही फुलं. हा लवकर सांगितलं लवकर म्हणजे तुका कळा का व्यावता आता बोलणार आणि मग एका के का होती कनेरी होती पिवळी कनेरी कायम बोलतो मग तशीच पांढरी घेतलंय मी. ती खायची ही वाली आहे त्याच्याकडे एकदम बारीक ती कनेरी ती कनेरी नाही बोलत तू तू त्या ह्या काय काय? टगर टगर ही हा, नगर आहे. ठेव. ती कनेरी ना कायम नाही फुलतली बघ. हा हे काय म्हणजे 6 महिने तरी फुलता येईल उशीर आवाज. एकदा फुलाला कायम फुला पाणी असं तर कायम फुलतं मग काय उपयोग. बघ बिचारा हिला 2 दिवस ते का मरणाचं काम लावलास काय सांगणार. काय गो बघा शेट कळत तुझे. कळतं दिवस बसणार गेले हा गो गो त्याचं काम केलं नसतं गो आवाजच काढत नाही. या बाकीचं सगळं काम साफसुफीचं काम तुझ्याकडे असतं. हा गो काय हो खाली चाललास मुंबई बरा माझ्या पोर्तुगीज काढ माझ्या हा कल नाही लो तुझे. मोठं कोले वाटते माझे अरे तो कोणा जेवणा जेवीत नाही ना त्याला मटणाचं जेवण सांग. ए पिशवी नेऊन ठेव जा. मी नाही ठेवणार. वांग्याची ढाका आणायची होती कुणग्याकडे होती ती. इथं बघू 5 लावलंय ती काय होतं त्याच्या पुढे. किती लावलं ती लावलं असती 3 लावलंय ती. गेलं मग ती त्या दिवशी लावल्या. ती अशी झालेली आता अशी होतं का बघूया. मुळातच खत घातलं असतं ती अशीच होणार ढकलणार ती येणार असं आधी असतं. खत घालते पाया घेतले खत काय टाकलंय हो ता भरून त्या पिशवीत गोबर काय टाकलं. दिलंय तो. मी नाही तर टाक तिकडे. ए, हायतानी बंद कर. नर्सरी हा कोणाची काम करता कोणा. माझ्या कशा तोंडात जाऊ आमची इलं
अरे माझ्या कळ होतो का एवढं आमंत्रण दे. शशी पाटील दिस इज द मग सांगायचं आंबा बोलावली ना. कामा करा आंबे या कामा या कामा करणार ये बाबा माझ्या मग कामा ठेवला आता काउंटरवर ताप बसणार. होय ना पुण्या तकडे याचा कसं गेलं काही गेलं नाही घरातच मग लोक एवढं वाढलं खावकच काय दाडे घे गाडीचं कारण म्हणलं आता मटणाची भाजी असं ठेवली ती माझ्या ते दाढ त्याची बरोबर झाली असती गुळगुळीत झाली असती ना 11 वाजले 12 वाजले तरी गेली असती. हो रात्रीच सुकली दाढ सुकली सुजला कान पडा कल जेवलाय पण नाही दिवसभर घरी. पुन्हा जर अकडे हिलस मग तू कमी घेणारच नाही नाही तर का नाही तर पण घेणार म्हणून. आता तू तकडे ठेव हेली पण चांगला नाही मी जाय हेली सांगा का होता तिकीट बुक करताना घरीतून बुक केलं. माकडे तुमका माहित असतात. चल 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 आताच चल तू मग आजच जायचं नाही, आज गावठच होता आज त्या कमीत जाऊन. होय आमच्याकडे होय कामाक कोण नाही माझी तिकडे गेजर साफ करूचो बाग घेतलो पहिलो हा 4 दिवस पाऊस होतो तेव्हा बसान रवलं सर कार्टे ग. आणि कढीपत्त्याची त्याची झाडं चोरलं एकतर त्या विनूची काटका ठेवल्यान खाली आणि आपणच सांगता लाव लाव तो आता फक्त ये बाबा जगाली आधी माहीच मुंबईत नेऊन ठेवलं की मुंबईत नाही ती मुंबई की बघ जॉब इलो आता पुण्या खात्याकडे जाऊ काय बॅग भरून बॅग भरून तू आता जाऊन उपयोग आहे मुंबईवर ना इल्यावर जा. अरे केव्हा नको आम्ही जायचं त्या लोकांना देतात आणि ए मग तेव्हा पुष्पा असताना असा बघ माझ्याकडे एक चान्स अरे, नको मी- ते one कर, delete करायचं. माझ्याकडे एक चान्स आहे मी डिलीट करू शकते पण माका 500 रुपये लागणार हा. पाचशे गेलेले काय चालतील हा, चालेल. चालत हे 500 बघ हा काय बघा गेजर काढून गेले त्याच्यावर 500 बोलूया तेवढं भाग मी डिलीट करू शकते कमाव बाकीला काय नको दादा मग आता तुका नाही कळत. छान. हा शाप कर बरोबर ह्या व्हायचं जाऊन दे का सकुट ह्या काय हिला चुली मारल्याने आणि कडाप फोडल्याने पहिलं जॉईंट करायचो हा ते कोण दिलं वाहत नाही वळत नाही तुम्ही पित्तर कसे किती वेळा झाले नानांनी नाही ते होईल घेता होईल. होय म्हणजे ते आता सामान ठेवू खया बुतूर कसं काय सामान- ते मोठे बिटे ठेवू अरे यार अर्ध ठेवू ना हिला कशाक वाद घालतोय. सामान काढून काढा चला मित्रांनो अशा प्रकारे इथे थांबूया तोपर्यंत बाय बाय अरे ते काय आयतार करून सांग. कोणा ये बाबा एवढं पाठ दीड गुलाबी कलरचा या फुलता कसा असता कसा फुलता पहिला सांग मोठा एवढा मोठा कसा फुलता कसा बंदा असा फुलता असाच फुलताला की असा फुला आधी माकाचा म्हणता आमचा फुल संध्याकाळी फुलता सकाळचा ढापण राहुला मग घ्यायचा ना सगळ्याचा मग ताचा दा कसा सकाळचा असा 10 वाजता म्हणून असा फुलता आता. हा, मग ताचा दा असा फुलता. मग ताजा आपण मग बाबलो काय म्हणता अरे ही 2 पांजे होत्या काय एक दुसरी कलरचे एक दुसऱ्या असा कलरचे कसा असा ती नाही हायती ना का सोय आता नवीन गेल्या वर्षी लावलेली आई. हा त्याच्यातलं चालण्याला पळून तिने खाली आता तू अति शाना तुका मागापासून ताच सांगते तू सांगते असा फुलणारा संध्याकाळचा फुलतो सकाळचा मागा काय सांगायचं 10 वाजता म्हणून मोठा गाडी कळू असतो. आमचे कसेच ते 10 वाजता जो अलार्म लागलो की फुलता का नाही रे बाबा कळू संध्याकाळी बोलतात काय तुझी तुमच्यावर फुला डोक्या मॅड होत माझा. मग ही कशी आणलं अरे बाबा आणलंय ती तुका काय करूची ही कैची आणलं ती आणि शोधित वाटेल ना मग एवढ्या वेळ जातं पुणग्याकडे ही नाही बरोबर नाही. पाटलांपासून जाते मरण्याची फुलं होती. ते नको माका नवीन गुलाबी असते गुलाबी ही बरी होती ती आता लावणार आहे झाडात असं वाडीत नाही गेलास ना मी असं चालताना झाडं आणून देईन तुका. बघ आपला एक चोरूची आहे मी बघलं या एका घे तुझ्या प्लॅन एक मध्ये नंबर शाळेतली झाडं याच आणि शाळेतले अखंड बसून मी लावणी घेऊन लावताना त्यांचे पोरा ग्लास शाळेत नेऊन ठेवली या घेऊन ये भारी आहे मग सध्या नाही या. आता मी या तुझ्या नर्सरीत घे पार्टनरशिप मध्ये आहे तू नर्सरी चोरून आणणारे झाडे नाही कसली कसली ती पिवळी
हरणं असतात ते हा हरणं ती ते दिवशी बघितलंच ती. ती आणायची ती झाड माड मरणाचा होता वेगळाच काय हे काय हे निघतं तोडून टाकलं मी शाळेत फांदलेलं होतं. मग त्या शाळेतनंच आणू करूया. थापण्यात एक नंबरच हो, मग साधा सुद्धा वाटतं. झाडा माका आवडतं. पण गुरुजीने हा. ऐकलं नाही असतं शाळेतनं. गुरुजींच्या शाळेतनं नाही, आम्ही तकडच्या आईच्या शाळेतनं. शाळेत आईच्या शाळेत झाडात नाही. ती कांदे लावता लिलीचे ते बघ येतं ढोरा खातं. हा लिली लावलेली होती ना तिकडे. ती पण ती माहित तुका आहे. मे महिन्यात नाही फुलं. हा. मे महिन्यात फुलतं पाणी घातलं तर फुलतं. मग आता आमच्या बागेत ती काही फुलत नाही. पाणी नाही घालू त्या का बागेत काय पाणी वसाड पडला पाटाचा घालता होता. का नाही मी देखरेख करूची लागता काय गो एका गाया या पुष्पावर भरोशावर सगळी झाडं लावता. कुंडी मस्त लिलीची टाकूया. तुमच्याकडची कधी झाडा येऊ पळवी. त्यांका माहितच ना. हा आमच्याकडची तुमच्याकडची नाही का? हा, काय लक्ष एकटे ठेव याच्यावर. बघून इलो, ह्यो ऐकत हा. ह्यो ऐकत नाही अख्खे जग ऐकत डाबतच झाड. जाऊ त्या या करता आणि मग त्या गुरुजी गुरुजी ऐकणारच होत कारण काढणारच पुण्यात याचा. पुष्पा काय शाळेत जायत नाही. मी त्या शाळेत ना तेव्हा ते शाळेत नव्हते ते गुरुजी नव्हते. तेव्हा तू चोरीत होता. तेव्हा तेव्हा लावणे आम्ही तकडे जाऊ. लावणी लावताना तिकडे भारी चोरस मग. शाळा सुटली की मग जाय. काय नर्सरीत विकतात माका झाडा कळाली. हे कांदी आणतात आमच्याकडचेच कांदी लावतात ते 50, 100, 60, 150 पैसा कमव. कान फुटले कान फुटले काय रे. थांबा चोरीचा विषय वादळ बघता तुम्ही सांगा वादळ बघा. आम्ही वादळ बघतो. अहो, वादळ. या बघायला हो ग्लासा जाते घासा जाती. घासला ग्लासात काय लावलं बरं ते बुडतो. ते वयानं सांगितलं ना. सांगा नको गो. पण ती आधीच झाडं इल्यावर सांगाय रुजन येऊन दे ना येत नाही. नजर बिजर लागली की येत नाही. ते काय लिंबूच आहे बांधायला ठेवणार. मग अख्खी लिंबील बांधून ठेवलंय पुढे. लिंबूचं काय घेऊन बसलं. लिंबू मिरची 2 बांधायला ठेव. ग्लासा प्रत्येक ग्लासात बांधण ठेव म्हणजे त्याचा खर्च जास्त होईल. ग्लासाक न तोय. बघ ग्लासांचा उपयोग बघ उद्या टाकून देणार होता होती आपण म्हणून अशा प्रकारे आम्ही उपयोग केलेला आहे. ग्लासात बिया रुजत टाकलेल्या आहेत. कसल्या काय ते तुम्ही टाकू शकता. कसले तू कसले टाकलं पण मी चिबूड कवशी मी अशाच रुजून काढताय. बघ पटकन झाले की ती मागा मग तकडे लाव. पिट्टाम पीठ तू माझी काय माझी झाडं लावलंस तशी आता तुझी तकडची माझ्या माका नाही 2 कढीपत्त्याची घेतलंय. 2 की बाग पुलवलं कडीपत्त्याची. नाही तर आई तो कढीपत्ता तू ये जागात आई कुठून कुठून लावून दररोज जेवणात घालतली. बरा गेलाय ना मला बाबा कढीपत्त्याचा झाड आहे का वर वाडाकच देत ना. मग काय उपयोग तुम्ही लावून हे दररोज टाळ होतो जेवढ्यात तेवढं. तशा प्रकारे तुम्हाला जर कुंडीत कोणाला हवी असते माझ्याकडे कढीपत्त्याची झाडं भरपूर आणि नसले की तो कोणतं येऊन द्याकडे. नसत तेव्हा येऊ नको फोन करू द्या. विनूकडे मुंबईवाल्यांका विनूकडे गाडी येत नाही ते पाठवून. विनू तू जाताना घेऊन जाईल ना. गाडी नाही नेता. माणसं नसतात की गाडी टेंका उतरवायची आणि झाडं न्यायची. झाडं न्यायची. चालत 100 आणि तू 150 नाही. चालत मग हे धंदा चांगला. तू येतो पार्टनरशिप 40 झाडं नेलंस तर नाही 4000 झाले. माझं माझी पार्टनरशिप गाडी बाहेर पाड्यात. पार्टनरशिप मध्ये माझ्या कुंडे भरून पार्टनरशिप बाहेर पडत म्हणता. तू बियाणंच मारला. नाही इथं काय ती वारान गेली. पकड एवढी झाडं काहीतरी करा काहीतरी करा तुम्ही. बसान टेबलावर पाय वर असे टांगरा आम्ही अशी झाडं करायची लावून टाक. लावून टाकता. इथे इथं बाहेरची लोक येऊन नर्सरी उघडले नाही होय तुम्ही राहुलास. कोणी उघडलं. बघ जा तुला हळू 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 हव्या तर घेऊन जा मुंबई. गादी कुपू जाताना घेऊन जा हळू. ती अजून बारकी आहेत रे माका कुपळून दे जावळत लाव. आता नको तू पुढच्या टायमाक नेऊन जा. बारकी घेऊन जा. मग. झाड पाड्याचा. जा ती नको कचकाटातली घेऊन जा. आमचा कचकाट कमी होईल. ह्या भारी आहे. हळवडे खाऊ का आमच्याकडे काय करीत नाही. दिनीत गाच काटत. लोक का तुम्ही करणार हळवडा आम्ही हळवड लावून ठेवायचं. तुम्ही नाही या ना, तुम्ही लावा ना या इथून येता माहिती पुणग्याकडे मोठी आहे. आहेत. ती कोणाक देवची असते. श्रावण चालू झालो की उपासा हळवडे खचक खचक खचक. हा माणूस कोणतरी देता तुझ्याकडे नसला तर एक रेसिपी कर ती नाही जमणार. फतफत्याची. रेसिपी आहे ह्या बघता बरोबर रे मोबाईलवर. ते दिवशी तुझा मोबाईल घेतल्यानंतर आता घेतलेला आहे मधुरा रेसिपी वाल्याचा ह्याच चॅनल चालवणार पुढे. तो चॅनल हेनेच वर काढले ना बघून बघून.
पण तू बघून करतो काय पिठी ढवळण्याशिवाय तुका काय येतं तू बघू कसं मी जेवण करू असताना किती वेळा येतोय तर तुका माहित तुझ्या कडीपत्त्याचा वाटला हळूहळू हा बरोबर येणार ती माझी नाही जगली तर हीच याच्यावर हीच होतात आपण आधी जागा नाही तरी आरण दिसती तुमची गाव. कारण म्हणजे मुळ अरे माने- जी ज्या झाडांका मुळा होती ना ती बरोबर त्यांना टिपल्यानं लावल्यानं आणि नाही. मका ती अशी मुळा नव्हतीच घातली न मुळावली घेतलाय मी लावली बघलं न मुळावरला एक पटकन मूळ येतला असं बघ. मी नंतर इथं तोडून कशा एखाद्या भुकेल्यावाल्याक जेवण घालतस तर पटकन जेवताला तशातली कथा जेका मूळ नाही त्याका पटकन घालायचं की पाळ त्याला पटकन धरताला. पाळ लगेच धरताला हा. आणि जेका हा त्याका मरण हा माका तसा गो आज चाललं जेवण वाढून थंड झाला तुझा येळशीचा cocktail तुझ्या असतं. जेवणाचा काय हा? पकड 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 हा पकड पकड कुदव जेवण होय तिला थंड आहे जेवण वाढ आहे जेवण वाढ आता मी ते- वाढू तसं सांगते. कुठं? अरे ही दांडक्या घे ना या बघ हा घे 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 वड वड काय वडता काय हळूच मारले चे काय उपयोग आहे? तू मार. नाही तिथं व्हायरल करून टाकलं माझ्याकडे असं करा अरे का delete मार आठवण येईल रे. मग बस या आई जेव पण आई 2 वाजले तरी अजून जेवतो तुझ्या पण हातात माझा माका उपाशी ठेवते ए ऐकता कशा चालू करतो चल मग येतो दुसऱ्या time ला चल बाय बाय